कुणाही एखाद्या महिलेबद्दल मुलीबद्दल चुकीच्या पद्धतीने तिथं वर्तन करतो त्याला चौकात त्याला फाशी दिली पाहिजे. त्या संस्थेमध्येच इतर लहान मुलींवर काय चुकीच्या पद्धतीने पूर्वी काय गोष्टी झाल्या होत्या का हे जे काही मोठं षडयंत्र आहे त्याच्यामागे हे जाणून घेण्याची जरूरत होती. एका व्यक्तीला मारलं असेल तो विषय झाला, पण जे संस्था चालक आहेत ते याच्यामध्ये होते का? शिंदेचा एन्काउंटर झाला, त्या एन्काउंटरमध्ये सरकारने आम्ही पीडितेला न्याय दिला म्हणून असा हे मानलं जात आहे. तर विरोधकाकडून याबद्दल कोणाला तरी लपवण्यासाठी हा एन्काउंटर असं बोललं जातं याबद्दल. एक तर तुम्ही व्यक्तिगत मला विचारलं आणि सगळे नियम बाजूला ठेवले, तर अशी जी व्यक्ती असते जे लहान मुली असतील ना, तर कुणाही एखाद्या महिलेबद्दल मुलीबद्दल चुकीच्या पद्धतीने तिथं वर्तन करतो त्याला चौकात त्याला फाशी दिली पाहिजे. पण शेवटी नियमाच्या पलीकडे आपल्याला जाता येत नसतं. त्याच्यावर जे काय झालं याच्याबद्दल मला बोलायचं नाही, कारण का त्यांनी कृत्य जितकं विचित्र केलं होतं त्यामुळे त्याला जे काय जो शिक्षा अप्रत्यक्षपणे झालेली आहे ती झालीच आहे. पण महत्वाचं काय की त्या शाळेमध्ये अजून दुसऱ्या मुलींवर काय गोष्टी होत होत्या का, त्याच्यामध्ये अजून काय वेगळ्या गोष्टी आहेत का? शेवटी अक्षय शिंदेंनी स्टेटमेंट दिलं, त्या स्टेटमेंटमध्ये काय जे काय लिहिलं असेल ते लिहिलं. पण पुढे जाऊन त्या संस्थेमध्येच इतर लहान मुलींवर काय चुकीच्या पद्धतीने पूर्वी काय गोष्टी झाल्या होत्या का हे जे काही मोठं षडयंत्र आहे त्याच्यामागे हे जाणून घेण्याची जरूरत होती. त्यामुळे आता कोर्टात तो विषय गेलेला आहे. आमच्या सगळ्यांचं मत आहे आणि तिथं असणाऱ्या सर्व लोकांचं हेच मत आहे की खोलात जावं लागेल. शाळेत काय असं घडलं होतं आणि अशा अनेक काही मुलींवर घडलं आहे का, त्या गोष्टी कुठेतरी उघडकीस यायला पाहिजे. त्यामुळे गोळी घातली असली जे काय झालं ते कोर्ट सांगेल, पण तिथंच विषय न संपवता अजून खोलात जाऊन त्याच्यामागे अजून काय काय षडयंत्र आहेत हे बघावं. आणि एका व्यक्तीला मारलं असेल तो विषय झाला, पण जे संस्था चालक आहेत ते याच्यामध्ये होते का? त्या संस्था चालकाचं आणि या षडयंत्राचं काय आहे का हे सुद्धा बघावं लागेल, कारण हा विषय लहान नाही, हा फार मोठा विषय आहे.